तोच आहे ना तो क्रिकेटमध्ये काल बोलले ना. हो. तिथून बघ आता माझी विकेट होती. कसली कुठं झालं? अरे पहिलं खो खोची माहिती आहे. एक पण मारू शकतो. एक तरी मारली नाही आतापर्यंत नाही. तिने असंच पळत हा कधीपासून याला कोण नाही म्हणजे पण नाही समजत. अजून एक पॉईंट नाही भेटला नाही. नाव भेटणार समोरचे पण चांगलं आहे ना. जी आलेली ती आपल्या बरोबर करणार आज. असं डोळ्याचं नाही भेटत नाही. फिरला तिसरा आउट झाला का? पॉईंट नाही. त्याला प्लॅनिंग नाही फिरला.
तिन्ही एकत्रच आहेत मार भेटला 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 नाही ना लागला नाही गेला बाहेर. आउट नव्हतं मार मार